ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 96 19 61 15 58 आणि 91 30 34 79 08। जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील सुमारे 200 वर्षापूर्वीच्या जुन्या पुरातन राम मंदिरात आजही परंपरेनुसार राम जन्म सोहळा संपन्न झाला। वेंगुर्लेत मुख्यत्वे मोठ्या प्रमाणात राम मंदिर व मारुती मंदिर आहेत। सकाळी श्रीरामाची पूजा केल्यानंतर प्रत्येक मंदिरात कीर्तन व त्यानंतर राम जन्म सोहळा भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। प्रभू श्रीरामाचे पाळणागीत महिलांनी कात प्रभू रामाचा जन्म सोहळा आनंदात साजरा केला। दिवसभर मंदिरात राम जन्म सोहळा निमित्त रामरक्षा, रामगीत, राम जन्मघोष असे विविध कार्यक्रमांनी जन्म सोहळा संपन्न झाला।
परमेश्वराने ठरविल्याप्रमाणे परित्राणाय साधूनां विनाशाय चतुष्पदां धर्म संस्थापनार्थाय संभवा सुरेश तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं आहे. पुरातन मंदिर तुम्ही जर बघितलं यामध्ये सगळं ग्रामपंचायत आहे. गणपतीपासून सगळं ग्रामपंचायत इकडे आहे. आणि जय रामनवमी उत्सव ज्या परंपरेने सुरू आहे त्याच परंपरेने आजसुद्धा सुरू आहे. त्या 200 वर्षात परंपरा आम्ही सेम आणि देवाच्या कृपेने आणखी काही कार्यक्रम करतो ते गोष्ट वेगळी. आता परंपरा अशी की सकाळी रामजन्म कीर्तन, त्यानंतर आरती, नंतर दिवसभर लोकांनाही माहीत आहे दिवसभर लोकांचं दर्शन घेतात. रात्री भजन कीर्तन, नामस्मरण, रामरक्षा असतं हे सगळे संस्कार हे सुरू असतात. या व्यतिरिक्त ह्या मंदिरात रामरक्षा संस्कार चालतात, हनुमान चालीसा संस्कार चालतात, श्री राम जप चालतो. हे संस्कार लहान मुलांचे आणि बायकांचे ग्रुप हे सततच्या रोजच्या याच्याप्रमाणे हे कार्यक्रम सुरू आहेत. तुमचं नाव काय? मी पुरुषोत्तम मंत्री. हे मंत्री घराण्यातलं आहे. आमचा वैभव आहे 200 वर्षापूर्वीचं. मी जवळजवळ 8व्या-9व्या पिढीतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.